After the Newland's laws of octaves, we are going to learn the point. Next point is Mendeleev's periodic table. आपण न्यूलँडच्या अष्टकाचा नियम आपण पाहिला. यानंतर आपण पुढचा नियम म्हणजेच मेंडेलिव्ह पिरियडिक टेबल पाहणार आहोत. बरं. द रशियन सायंटिस्ट दिमेत्री मेंडेलिव्ह डेव्हलप द पिरियडिक टेबल ऑफ एलिमेंट ड्युरिंग द पिरियड 1869 टू 1872 AD. आता पहा, जर्मन शास्त्रज्ञ आहे, ज्याचं नाव आहे दिमेत्री मेंडेलिव्ह डेव्हलप द पिरियडिक टेबल ऑफ एलिमेंट. ह्यानं काय केलं, मूलद्रव्यांचं काय केलं, आवर्ती तक्ता तयार केला. ड्युरिंग द पिरियड 1869 टू 1872 म्हणजे 1869 ते 1872 ह्या कालावधीत, म्हणजे इसवी सन 1869 ते 1872 या कालावधीत त्याने काय केला, मूलद्रव्यांचा आवर्त सारणीचा तक्ता तयार केला. नेक्स्ट, Mendeleev periodic table is the most important step in the classification of element. आता मेंडलनं जी पिरियडिक टेबल तयार केला होता, ही काय होती, क्लासिफिकेशनची सगळ्यात महत्त्वाची पायरी होती. पुढं, मेंडेलिव्ह कन्सिडर द फंडामेंटल प्रॉपर्टी ऑफ एलिमेंट्स. आता का महत्त्वाची होती, तर याच्यामध्ये मेंडेलिव्हनं फंडामेंटल प्रॉपर्टीचा विचार केलेला आणि म्हणून ती काय होत असते, महत्त्वाची होती. आता त्यानंतर बघा, कोणकोणत्या फंडामेंटल प्रॉपर्टी किंवा कोणकोणते मूलभूत गुणधर्म त्यानं वापरले होते बघा. नेमली द ॲटॉमिक मास, अणुवस्तुमान, ॲज अ स्टँडर्ड. त्यानं काय केलं, अणुवस्तुमानच मूलद्रव्याचं काय केलं, स्टँडर्ड प्रमाणित असं मांडलं होतं. अँड अरेंज्ड 63 एलिमेंट्स नोन ॲट दॅट टाइम इन अँड इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर ॲटॉमिक मासेस. त्यानं त्यावेळेस काय केले, 63 मूलद्रव्यांचे काय केले, माहीत असलेले 63 मूलद्रव्यांची इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ ॲटॉमिक मास म्हणजे अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने त्यानं मांडणी केली. देन ही ट्रान्सफॉर्म दिस इंटू द periodic table of the element in accordance with physical and chemical property of this element. आता पुढे काय म्हणलं बा, देन ही ट्रान्सफर्ड, त्यानं पुन्हा काय केलं, त्या आवर्त सारणीमध्ये पिरियडिक टेबलमध्ये जी मूलद्रव्य होते त्यांच्या फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टी काय केल्या, विचारात घेतल्या. म्हणजे फक्त ॲटॉमिक मास हे तर त्याच्या आवर्त सारणीचं काय होतं, मूळ उद्देश होताच किंवा त्याच्यावर आधारित आवर्त सारणी होती. मात्र ही जी चढत्या क्रमाने मांडणी करत असताना त्यानं त्या मूलद्रव्यांचे फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज म्हणजे भौतिक आणि रासायनिक गुणधर्मांचा सुद्धा त्यानं त्या ठिकाणी काय केला होता, अभ्यास केला होता आणि त्यानुसार त्यांची मांडणी केली होती. बघा आता नेक्स्ट पेज नंबर 18 काय म्हणले बा, Mendeleev organized the periodic table on the basis of chemical and physical property of element. आता त्याचं मेन ऑर्गनायझेशन म्हणजे संघटन आवर्त तक्त्याचं कसं होतं, तर ऑन द बेसिस ऑफ केमिकल अँड फिजिकल प्रॉपर्टी ऑफ एलिमेंट, तर रासायनिक आणि भौतिक गुणधर्मावरच आधारित होते. These were the molecule these were the molecule formula of hydrides अँड ऑक्साइड्स ऑफ एलिमेंट. आणि त्याच पद्धतीनं ती जी 63 मूलद्रव्य होती त्यांचं हायड्राइड्स आणि ऑक्साईड फॉर्म्युलं किंवा मोलिक्युलर फॉर्म्युलं किंवा रेणू रेणुसूत्र ह्यांच्यानुसार त्यांची मांडणी केली होती. म्हणजे हायड्राइड्समध्ये काय येणार आणि ऑक्साईड्समध्ये काय येणार हे त्यांनी त्यावेळेस काय केलेलं मांडलेले होते. त्याच पद्धतीने पुढे काय म्हटलं बा, मेल्टिंग पॉईंट म्हणजे ते हायड्राइड्स आणि ऑक्साईड फॉर्म्युला मांडलं, त्याचप्रमाणे मेल्टिंग पॉईंट म्हणजे त्याचा द्रवणांक, त्याचप्रमाणे बॉइलिंग पॉईंट, उत्कलनांक आणि डेन्सिटी ऑफ द एलिमेंट अँड देअर हायड्राइड्स अँड ऑक्साइड्स. तिने फक्त त्या मूलद्रव्यांचे हायड्राइड्स ऑक्साइड वापरले होते, तर त्याच पद्धतीने मेल्टिंग पॉईंट सुद्धा माहीत करून घेतले होते, बॉइलिंग पॉईंट सुद्धा माहीत करून घेतले होते, डेन्सिटी सुद्धा त्या मूलद्रव्यांची काय आहे ती घेऊन त्यांचे हायड्राइड्स आणि ऑक्साइडचे फॉर्म्युले त्याने त्या काळी मांडले होते. आता बघा, मेंडेलिव्ह फाउंड दॅट एलिमेंट विथ सिमिलर फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टी रिपीट आफ्टर डेफिनाइट इंटरवल. आणि मग त्यानंतर त्या लक्षात काय आलं, तर काही मूलद्रव्यांचं भौतिक आणि रासायनिक गुणधर्म म्हणजे फिजिकल केमिकल प्रॉपर्टी काय होतात, रिपीट होतात आफ्टर डेफिनाइट इंटरवल. म्हणजे न्यूलँडसमध्ये कसं पहिला आणि 8वा मूलद्रव्य एकसारखेच गुणधर्म होते, त्याच पद्धतीने त्याच्या लक्षात आलं की काही मूलद्रव्य एक ठराविक कालावधीनं एका ठराविक इंटरवल नंतर पुन्हा पुन्हा तेच गुणधर्म दाखवतात. बघ आता बोल्टमध्ये लिहिले काय, ऑन द बेसिस ऑफ दिस फाइंडिंग मेंडेलिव्ह स्टेटेड द फॉलोइंग पिरियडिक लॉ. आणि त्याच्यावरनंच
त्यानं त्याचा आपला महत्त्वाचा नियम मांडला. तर कोणता नियम होता तर प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट्स आर पेरियडिक फंक्शन्स ऑफ देअर ॲटॉमिक मासेस. प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट आर पेरियडिक फंक्शन्स ऑफ देअर ॲटॉमिक मासेस. म्हणजे त्याने काय म्हटलं तर मूलद्रव्याचे गुणधर्म म्हणजे प्रॉपर्टी ऑफ एलिमेंट्स आर पेरियडिक फंक्शन्स ऑफ देअर ॲटॉमिक मासेस. तर ते त्यांच्या अणुवस्तुमानाचे काय असतात आवृत्ती फल असतात. पेरियडिक फंक्शन म्हणजे आवृत्ती फल असतात. आता खाली आपण तक्ता काय करूया त्यानंतर त्याचा तक्ता काय आहे तो आपण इथं काय करूया पाहूया. बघा प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट्स आर पेरियडिक फंक्शन्स ऑफ देअर ॲटॉमिक मासेस हा त्याचा मेंडलचा पेरियडिक लॉ होता. आणि त्यानुसार त्याने काय केलं एक खाली टेबल्स मांडला होता किंवा त्यानं जी केलेली पेरियडिक टेबल होतं किंवा आवर्ती सारणी होती ती खाली मांडलेली आहे. आता त्याची मांडणी कशी केली त्याबद्दल लिहिलेलं आहे बघा. पुढं असं काय म्हणले द व्हर्टिकल कॉलम्स ऑफ मेंडेलिव्ह पेरियडिक टेबल्स आर कॉल्ड ॲज ग्रुप. तर त्यानं व्हर्टिकल कॉलम्स जे होते म्हणजे उभे जे कॉलम होते किंवा उभे जे स्तंभ होते त्यांना त्यानं ग्रुप म्हणले. while the horizontal rows while the horizontal rows are called as period. म्हणजे आडव्या ज्या ओळी होत्या त्यांना काय त्यानं म्हटलंय पिरियड. म्हणजे तुमच्या लक्षात आलं पाहिजे व्हर्टिकल कॉलम म्हणजे उभे स्तंभ होते त्यांना काय नाव दिलं ग्रुप. म्हणजे उभे जे आपल्याला ओळी दिसतात उभे स्तंभ त्याला आपण ग्रुप म्हणणार आहे. मराठीत त्याला आपण काय म्हणते आवर्तन सॉरी गण म्हणतोय मराठीत ग्रुपला काय म्हणतोय गण. वाईल द हॉरिझॉन्टल रो म्हणजे आडव्या ज्या ओळी आहेत हॉरिझॉन्टल रो म्हणजे आडव्या ओळी त्यांना काय म्हणले पिरियड्स म्हणजेच आवर्तने. ठीक आहे. आता तक्त्याचे वैशिष्ट्य आपण इथं पाहूया. आता तक्त्यामध्ये बघा इन दिस टेबल वी गेट देर आर हॉरिझॉन्टल 12 रोज. त्याला आडव्या किती मांडतात बा 12 ओळी मांडतात म्हणजे 1 to 12 अशा आडव्या ओळी दिसतात. लक्ष देते का म्हणजे अशा पद्धतीने ह्या अशा आडव्या ओळी याला आपण काय म्हणणार आहे याला काय म्हणणार आहे पिरियड. याला काय म्हणते आपण पिरियड. त्याच पद्धतीनं जे उभे जे आहेत कॉलम त्यांना आपण काय म्हणतोय ग्रुप्स म्हणते गण म्हणते बा. आता त्याने सुरुवात करताना बघा पहिल्या नंबरला फर्स्ट एलिमेंट इज इन ग्रुप 1 H इज इक्वल टू 1 म्हणजे हायड्रोजन आहे त्याचा ॲटॉमिक मास आहे 1. दुसरा ग्रुप आडव्या ओळीत बघा लिथियम Li7 आहे, बेरिलियम 9.4 आहे, बोरॉन. अशा पद्धतीनं ते काय केलेलं मांडणी केली. आता याचं वैशिष्ट्य काय बघा याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी तुम्हाला दिसतात बघा इथं आता एका 44 लिहिलं त्याचं नाव लिहिलेलं नाही किंवा 66 असेल 68 असेल ॲटॉमिक मास त्याचं नाव लिहिलेलं नाही. 72 आहे 72 त्याचं सुद्धा ॲटॉमिक मास दिलेलं नाही. काही ठिकाणी त्यांनी काय केलं क्वेश्चन मार्क केलं बघा. फॉर एक्झाम्पल म्हणजे इथं वायटीच्या पुढं क्वेश्चन मार्क लिहिलं आहे, DIच्या पुढं क्वेश्चन मार्क, सीईच्या पुढं क्वेश्चन मार्क. म्हणजे त्या एलिमेंटचं काय ते नावं माहीत नव्हती आणि ते कालांतराने हे केलेलं. आता काही ठिकाणी ब्लँक पेसेस सोडल्यात बघा. म्हणजे फॉर एक्झाम्पल इथं आहे बघा ही काय ब्लँक पेस. तर या ब्लँक पेसमध्ये त्याने प्रेडिक्शन केलेले की ही तर काय होतील पुढं मूलद्रव्य तुम्हाला सापडतील आणि त्या मूलद्रव्यांची नावं कालांतराने तुम्हाला काय होतील सापडलं असं त्यानं काय केलं त्यावेळी प्रेडिक्शन किंवा भाकीत केलं होतं. आता नेक्स्ट बघूया. टेबलच्या खाली काय म्हणले बघा द जनरल मोलिक्युलर फॉर्म्युला ऑफ कंपाऊंड शोज हॅज आर डोक्यावरती 2 लिहिले बघा R2O and R2O3 etc in the upper part of Mendel periodic table are written as R2O or R2O3. आता ही तुम्हाला मोलिक्युलर फॉर्म्युला माहित आहेत म्हणजे फॉर एक्झाम्पल हायड्रोजन असेल वॉटरच असेल H2O किंवा ॲल्युमिनियमचा फॉर्म्युला माहित आहे Al2O3 आलं. ॲल्युमिनियम ऑक्साईड म्हणतोय किंवा ॲल्युमिनेट म्हणतोय त्याला. अशा पद्धतीची फॉर्म्युला आता आपण मांडतोय. पूर्वी कशी होती तर ते डोक्यावर लिहायची म्हणजे त्याच्या काळात